Hello, I am Professor Kadse JJ from Late Pushpadevi Patil Arts and Science College, Risod Washim, from Department of Microbiology, and this is the topic which I will cover, that is a basic metabolism and glycolysis pathway for third year student. In this topic we will going to discuss about what do you mean by metabolism, and what is the importance of this metabolism. Along with glycolysis, we'll introduce glycolysis also with the other important features of this glycolysis, and how important the glycolysis process is. So let's begin our topic. We will firstly introduce what do you mean by metabolism, then we will discuss about the historical perspectives, introduction to glycolysis, how glycolysis can be regulated, and how or why should we inhibit the glycolysis as various stages. So let's begin with the metabolism. मेटाबॉलिझम म्हणजे एनी कुठली प्रकारची रासायनिक क्रिया जी की लिव्हिंग इंडिव्हिज्युअलमध्ये होते त्याला मेटाबॉलिझम असे म्हणले जाते. आणि मेटाबॉलिझम हे लिव्हिंग इंडिव्हिज्युअल्स लिव्हिंग सेल्स हे प्रमुखतेने दाखवत आहेत. मग हे मेटाबॉलिझम हे ऊर्जा बनवायसाठी किंवा त्याच ऊर्जेचा वापर करून त्या ऊर्जेचा खर्च करून सेल किंवा ऑर्गनल्सला वर्क करण्यासाठी पण लागू शकते. जी ऊर्जा ॲनाबॉलिक आणि कॅटाबॉलिक दोन प्रोसेस म्हणजे मेटाबॉलिझम रासायनिक क्रिया हे दोन गटामध्ये विभाजन केलेलं आहे. सो फर्स्ट इज ॲनाबॉलिझम. ॲनाबॉलिझम म्हणजे अशी रासायनिक प्रक्रिया ज्यामध्ये एनर्जी निर्माण केली जाते आणि बायोमॉलिक्यूल सिंथेसाइज केले जातात, याला ॲनाबॉलिझम म्हणले जाते. वाईल कॅटाबॉलिझम म्हणजे असे रासायनिक क्रिया ज्यामध्ये बायोमॉलिक्युल्सला ब्रेकडाऊन केले जाते अँड त्या प्रोसेसला कॅटाबॉलिझम असे म्हणतात. आणि ग्लायकोलिसिस ही एक कॅटाबॉलिक प्रोसेस आहे आणि महत्त्वाचं म्हणलं तर ही मोस्ट ऑफ दी लिव्हिंग इंडिव्हिज्युअल्समध्ये बघण्यात येते. ही जी ग्लायकोलिसिस प्रोसेस आहे ही बॅक्टेरियामध्ये पण काही प्रमाणात होते, प्लांट्समध्ये पण होते आणि ॲनिमल्समध्ये पण होते. तर ग्लायकोलिसिस पाथवे रेग्युलेट करण्यासाठी एन्झाईम्स महत्त्वाचे रोल प्ले करतात. एन्झाईम्स म्हणजे काय? एनी एनी केमिकल रिॲक्शन इन मेटाबॉलिझम can be can be upregulated, downregulated, or it can be processed by the uses of enzymes. Enzymes are a biological catalyst which enhance the rate of reaction but does not take part in reaction. म्हणजे काय? असे काही बायोमॉलिक्युल्स आहेत किंवा मॉलिक्युल्स आहेत जे की रिॲक्शनची गती वाढवून देतात पण रिॲक्शनमध्ये भाग घेत नाहीत, अशांना आपण एन्झाईम्स म्हणतो. आणि एव्हरीऑल मेटाबॉलिझममध्ये एन्झाईम्स हे महत्त्वाचा रोल प्ले करतात. नेव्हरदलेस मेटाबॉलिझममध्ये कधी कभार हॉर्मोन्स, स्टिरॉइड्स, काही अल्कलाइन कंटेंट्स, ऑदर पण इफेक्ट करतात, पण सर्वात महत्त्वाचा रोल जे आहे मेटाबॉलिझममध्ये तर एन्झाईम्स आहेत. आणि हे एन्झाईम्स रेग्युलेट करतात प्रोसेसला. म्हणजे काय? ग्लायकोलिसिस पाथवे म्हणा किंवा क्रेब्स सायकल म्हणा किंवा ऑदर एखादी केमिकल रिॲक्शन म्हणा, तर याला चालू बंद करणे, दॅट इज रेग्युलेशन करणे, यासाठी महत्त्वाचं कारणीभूत ठरतात एन्झाईम्स अलॉंग विथ सर्टेन हार्मोन्स. सो लेट्स बिगिन विथ व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ मेटाबॉलिझम. मेटाबॉलिझम म्हणजे रासायनिक क्रिया आणि हे रासायनिक क्रिया हे मुख्यतः लिव्हिंग सेल्समध्ये होत असतात. सो मेटाबॉलिक pathways are irreversible. Sometimes in some reaction the glycolysis pathway is also responsible for synthesis of new molecule, that is gluconeogenesis, glyconeogenesis. But most of the time these metabolic pathways are irreversible. तर कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिझम किंवा मेटाबॉलिक रिॲक्शन कडून याच्या अगोदर प्रथमतः जी स्टेज आहे, आपण बघू ग्लायकोलिसिसमध्ये पण प्रथमतः जी स्टेज आहे, दिस इज द फर्स्ट स्टेज ऑफ कमिटमेंट स्टेप प्रोसेस. कमिटमेंट स्टेप प्रोसेस म्हणजे काय? यामध्ये ठरवल्या जाते की प्रोसेस ही करून आणायची का नाही आणायची, यावर निर्भर करते की स्टेट काय.
त्या सेलचा, त्या ऑर्गनचा किंवा ऑर्गॅनिझमचा वेदर टू बी कॅरी आउट दी मेटाबॉलिझम, ती रासायनिक प्रक्रिया करून घ्यायची का नाही, ही सर्वप्रथम फर्स्ट स्टेपमध्ये कमिटमेंट केली जाते. आपण याआधी पण म्हणलं होतं की जी मेटाबॉलिझम आहे त्याला रेग्युलेट केलं जाते. वेदर टू बी ऑन ऑफ कॅन बी रेग्युलेटेड बाय दी सेल इट सेल्फ बाय दी यूज ऑफ एन्झाईम्स. मेटाबॉलिझम हे मुख्यतः सेलमध्ये आढळून येते, बट युकॅरिटिक सेल्समध्ये जर आपण म्हणलं तर स्पेसिफिक लोकेशन्सलाच आपल्याला मेटाबॉलिझम हे जास्त प्रमाणात बघण्यात येते. याचं एक उदाहरण म्हणायचं म्हणून मी तुम्हाला एक सांगतो. आपण जे इरिथ्रोसाइट्स आहेत ज्याला आपण रेड ब्लड सेल्स म्हणतो, तर ह्या रेड ब्लड सेल्समध्ये ग्लायकोलिसिस प्रोसेस ही होत आहे. बट दी ग्लायकोलिसिस प्रोसेस अंडरगो टू फॉर्म ए लॅक्टिक ॲसिड इन्स्टंट ऑफ पायरुवेट. आपण बघू ग्लायकोलिसिस प्रोसेसमध्ये ही प्रोसेस आहे एरोबिक आणि एनएरोबिक. या अगोदरच आपण म्हणलं होतं की जे मेटाबॉलिझम आहे हे मुख्यतः दोन स्टेजेसमध्ये डिवाइड केलेलं आहे. एक कॅटाबॉलिक प्रोसेस आणि दुसरी ॲनाबॉलिक प्रोसेस. Catabolic process are involved in oxidation that is oxidative breakdown of large complex molecules in nature. म्हणजे म्हणायचं काय, ऑर्गॅनिक मॉलिक्युल्सला ब्रेकडाऊन केले जाते. वाईल दी ॲनाबॉलिक पाथवेज म्हणजे काय, ज्यामध्ये इट इन्व्हॉल्व द सिंथेसिस ऑफ न्यू कंपाऊंड्स इन नेचर. जस्ट फॉर एक्झाम्पल such as glucose formation. We are dealing about not today's topic is glucose breakdown, but glucose formation is also a process, and that is a anabolic process which comes under the photosynthesis. So anabolic as well as catabolic, मी पहिलेच म्हणलं होतं की मेटाबॉलिझम पाथवे किंवा मेटाबॉलिक पाथवे एनी केमिकल प्रोसेस, इट मे बी ॲनाबॉलिक और कॅटाबॉलिक, रचना करणे किंवा ब्रेकडाऊन करून करणे, हे सर्व रासायनिक क्रिया आहे आणि हे मेटाबॉलिझम म्हणजे रासायनिक क्रियांमध्ये येत आहे. तर आज आपला टॉपिक आहे ग्लायकोलिसिस, दॅट इज ब्रेकडाऊन ऑफ ग्लुकोज मॉलिक्यूल अँड विच कम्स अंडर कॅटाबॉलिक पाथवे. या अगोदरच आपण म्हणलं होतं की जी ग्लायकोलिसिस आहे ही ग्लायकोलिसिस सायटोप्लाझममध्ये मुख्यतः मोस्ट ऑफ द सेल्समध्ये होत आहे. आणि महत्त्वाचं जर आपण बघितलं, सो in this glycolysis process 10 enzymes catalyze the overall reaction, and in that the glucose म्हणजे काय, ग्लुकोजचं कन्वर्जन पायरुवेट मध्ये होते विथ द हेल्प ऑफ 10 एन्झाईम्स. म्हणजे 10 एन्झाईम्सच्या मदतीने आपण ग्लुकोजचं कन्वर्जन पायरुवेटमध्ये करताय आणि दरम्यानच आपण ATPs खर्च पण करताय आणि ATPs प्रोडक्शन पण करताय. तर हे सर्व होते ग्लायकोलिसिस प्रोसेसमध्ये. आणि हे करत असताना एक ग्लुकोज मॉलिक्यूलपासून आपल्याला 2 मोल्स ऑफ पायरुवेट्स हे भेटत आहे. म्हणजे एका ग्लुकोज मॉलिक्यूलपासून आपल्याला 2 पायरुवेट मॉलिक्यूल्स भेटत आहे. ग्लायकोलिसिस पाथवे can be done in the presence of air and absence of air. That is, this is the process can be occurred in aerobic condition as well as in anaerobic condition. And the best example of this this is a living cell of human eukaryotic, which most of the cells oxidize the glucose in the presence of air, and some sort of yeast and other lactobacillus convert the glucose into lactate in anaerobic condition. They also follow the same pathway, that is glycolysis pathway. When we see what do you mean by a glycolysis pathway, so glycolysis pathway is glycos, that means a sweet thing, and lysis means to break down, that is known as glycolysis. In other words, we are actually breaking the glucose molecules, that is sweet molecules. And also the glycolysis process is also known as Embden-Merho pathway, who has discovered this pathway. And I would also like to say this glycolysis process is a first process which is to be discovered. Lastly, we have told that this glycolysis process occurs in the cytoplasm,
But there are also few cells which do not show the major pathway, that is glycolysis pathway. In mitochondria, the glycolysis is absent. Lens, cornea of eye, and erythrocytes. In that cells, the glycolysis pathway is absent. This glycolysis pathway is very essential for brain. That is, brain produces the energy by the help of this glycolysis pathway, that is glucose breakdown. And hence, when there is a deficiency of glucose in blood, we suddenly goes unconscious. म्हणजे काय, साधारणतः ब्लडमध्ये जर ग्लुकोजची लेवल कमी झाली तर ब्रेनला कमी पडते, आणि ब्रेनला जर ग्लुकोजची लेवल जर सडनली कमी झाली तर आपल्याला चक्कर वगैरे येते. आणि त्याला प्रोवोक करण्यासाठी म्हणून आपल्याला सलाईन थ्रू ग्लुकोज दिल्या जातात, किंवा ज्यांना चक्कर आली त्यांना स्वीट्स खाऊ घातले जातात, की लगेच त्याच्यामुळे ब्लडमध्ये मिक्स होऊन ते ब्रेनपर्यंत ग्लुकोज जाईल आणि ग्लायकोलिसिस पाथवे थ्रू एनर्जी बनवत जाईल. आणि आपल्या प्रत्येक सेल्समध्ये मोस्ट ऑफ द टाईम एनर्जीच्या स्वरूपात ATPs बनवले जातात. आणि नेव्हरदलेस ही ATPs काही प्रमाणात ग्लायकोलिसिस पाथवे थ्रू पण बनले जातात, आणि सोबत सिट्रिक ॲसिड पाथवे, आणि सगळ्यात महत्त्वाचं इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन थ्रू एनर्जी फॉर्मेशन होते, दॅट इज ATP फॉर्मेशन होते, जे की प्रत्येक लिव्हिंग सेलला जिवंत ठेवण्यासाठी आणि कार्य करण्यासाठी लागत असते. आणि याला ATP सिंथसिस करण्यासाठी ग्लायकोलिसिस पाथवे ही प्रथमतः असते. ग्लायकोलिसिसच्या संदर्भात मी पहिलेच म्हणलं होतं की दिस इज द वन ऑफ द ओल्डेस्ट बायोकेमिकल प्रोसेस विच इज टू बी स्टडी. म्हणजे ग्लायकोलिसिस सर्वप्रथम ही स्टडी केली आली इन बायोकेमिस्ट्री. आणि त्यानंतर महत्त्वाचं जे सांगितलं दॅट इज लुईस पाश्चर इन 1854 दॅट fermentation process is carried out by microorganisms, and for that also a glycolysis pathway is important. त्यानंतर बर्चनर इन 1897 याचं ह्या सायंटिस्टचं असं म्हणणं होतं की ग्लायकोलिसिस कॅन बी डन outside the cell also, that is the yeast extract by the use of enzymes. पण मुख्यतः ही लिव्हिंग सेल्समध्ये ही सायटोप्लाझममध्ये ग्लायकोलिसिस प्रोसेस होत असते. यादवरच मी तुम्हाला सांगितलं होतं की ग्लायकोलिसिस प्रोसेस ही मोस्ट ऑफ दी ऑर्गॅनिझम्स फॉलो करतात, त्यामध्ये बॅक्टेरिया, फंजाय, प्लांट अँड ॲनिमल्स पंचा पण समावेश आहे. आणि यामुळंच ग्लायकोलिसिसची पाथवे आहे ही डिफर करते, वेगवेगळे स्टेजेस किंवा वेगवेगळे टाईप्समध्ये आपण शिकतो ग्लायकोलिसिस पाथवे, बिकॉज ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस हायली कॉम्प्लिकेटेड होती, डिपेंड करते की त्याचा एंड प्रोडक्ट काय असेल. जर आपण बॅक्टेरियाची जर गोष्ट केलं तर ते काय करतात, पायरुवेटच्या ऐवजी ते लॅक्टिक ॲसिड किंवा अल्कोहोलमध्ये ग्लुकोजला घेऊन जाऊ शकतात. whereas in animals this glucose is converted into pyruvate, but it can be also converted into other products such as fatty acids also. When it is stored, this glucose is stored in the form of glycogen, and from this glycogen, excess of glycogen is converted into the fats. Meanwhile, मी म्हणलं होतं की ग्लायकोलिसिस पाथवेची शेवट आहे त्यामुळंच ते ग्लायकोलिसिस स्पेसिस टू स्पेसिस डिफर होत आहे. आणि जर एरोबिक कंडिशन इन द प्रेझेन्स ऑफ एअर जर का ग्लायकोलिसिस प्रोसेस होत आहे तर फायनली ग्लायकोलिसिस संपल्यानंतर दॅट इज पायरुवेट एंटर होते मायटोकॉन्ड्रियामध्ये, आणि तो सिट्रिक ॲसिड प्रोडक्शन करत आहे. आणि फ्रॉम सिट्रिक ॲसिड प्रोडक्शन थ्रू त्याचे जे एंड प्रोडक्ट्स आपल्याला भेटतील दॅट इज NADH. सो इट विल गो ऑन टू इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन अँड इट विल प्रोड्यूस द एनर्जी, दॅट इज ETC मध्ये जाऊन तो एनर्जी. म्हणजे मुख्यतः ग्लायकोलिसिस नंतर सिट्रिक ॲसिड सायकल होईल, आणि सिट्रिक ॲसिड सायकल नंतर इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन होईल, आणि अशा पद्धतीने आपल्याला ओव्हरऑल करून ATPs भेटत आहे, जे की प्रत्येक वेळेस आपल्या शरीरामध्ये ह्या प्रोसेसेस होत आहे. आणि ह्यामध्ये
महत्त्वाचं म्हणजे की फर्स्ट स्टेप ग्लुकोजला ब्रेकडाऊन करून त्याच्यापासून ऊर्जा घ्यायची, तर फर्स्ट स्टेप ही ग्लायकोलिसिस प्रोसेसच आहे. मग ग्लायकोलिसिस प्रोसेस थ्रू आपल्याला काय काय करता येते? जर तुमच्याकडे एखादा ग्लुकोज मॉलिक्यूल आला, तर ग्लुकोज मॉलिक्यूलला ब्रेकडाऊन करून तुम्ही त्याचं कन्व्हर्जन पायरुवेटमध्ये करू, दॅट इज ऑक्सिडेशन वाया ग्लायकोलिसिस पाथवे. पण एवढंच नव्हे, हा ग्लुकोज मॉलिक्यूलला आपण बॉडीमध्ये स्टोर्स पण करू शकतो. जर ह्युमन बॉडी असेल तर ग्लायकोजन, सो प्लांट असेल तर स्टार्च आणि सुक्रोज. पण एवढंच नव्हे, तर ह्या ग्लुकोजचं युटिलायझेशन आपण सेल वॉल सिंथसिससाठी पण करतो, जे की प्लांट्समध्ये होते. एक्स्ट्रासेल्युलर मॅट्रिक्स सिंथसिस, जस्ट फॉर एक्झाम्पल रेड ब्लड सेल्समध्ये कार्बोहायड्रेट जे लागते, तर तो कार्बोहायड्रेट पण ह्या ग्लुकोज मॉलिक्यूलपासून पण ठरवल्या जाते. म्हणजे स्पेसिफिसिटी पण, म्हणजे आपल्या सेल वॉल दॅट इज सेल मेम्ब्रेनचे पण काही कन्स्टिट्युएंट्स बनवण्यासाठी ग्लुकोज हे महत्त्वाचं रोल प्ले करते. आणि सेल वॉल सिंथसिस दॅट इज इन प्लांट्स, ॲनिमल्स, दे सिंथसिस इज डन बाय दी ग्लुकोज. आणि एवढंच नव्हे, आपण आज जे काही पण अन्न वगैरे खातोय, तर ते बनते फोटोसिंथेसिस पाथवे. आणि फोटोसिंथेसिस पाथवेमध्ये आपण जे म्हणलं, दॅट इज द C3 पाथवे. अँड इन दॅट C3 पाथवे वी आर गेनिंग a glucose molecules by using C3 pathway, C4 pathway, as well as photosynthesis also. मोस्ट ऑफ द टाईम इंटरकन्व्हर्टेड ही प्रोसेस आहे, आणि त्यामध्ये रायबोज 5 फॉस्फेट सिंथसिससाठी पण ग्लुकोज मॉइटीसचा वापर केला जातो. आणि या दरम्यान आपल्याला इंटरकन्व्हर्टेड स्टेट्समध्ये आपल्याला प्लांट्स हे ग्लुकोज मॉलिक्यूल्स बनवून देत आहेत, अलॉंग विथ सर्टन सेकंडरी मेटाबोलाइट्स, जे की महत्त्वाचे आहेत आपल्या आयुर्वेदिकसाठी. सेकंडरी प्रोडक्ट्स जे आहेत, तर त्यासाठी पण ग्लुकोज मॉलिक्यूल हे महत्त्वाचा रोल प्ले करतात. त्याचं ऑक्सिडेशन करण्यासाठी परत प्लांट्समध्ये पण ग्लायकोलिसिस प्रोसेस ही महत्त्वाची ठरते. आपण बघूत ह्या काय होते ह्या ग्लायकोलिसिस प्रोसेसमध्ये. आपण पहिले म्हणलं की ग्लुकोजचं ब्रेकडाऊन होते. मग ह्या ग्लुकोजचं ब्रेकडाऊन पायरुवेटमध्ये होते. 2 मॉलिक्युल्स ऑफ पायरुवेट, म्हणजे 10 काही स्टेजेस आहेत जे की एन्झाईम्स रेग्युलेट करतायत. आणि त्या 10 एन्झाईमच्या मदतीने ग्लुकोजला ब्रेकडाऊन करून आपण त्याचं कन्व्हर्जन पायरुवेट करतो. जर एरोबिक कंडिशन असेल, जर एअर असेल, तर ऑर्गॅनिझम जर ह्युमन असेल, तर एरोबिक कंडिशनमध्ये याचं कन्व्हर्जन काय होते, इन द फॉर्म ऑफ लॅक्टेट. ठीक आहे. आणि हे लॅक्टेट आपल्या बॉडीमध्ये पण स्टोअर होते इन द फॉर्म ऑफ मसल. जर तुम्हाला याचं जर उदाहरण जर द्यायचं म्हणलं, की आपण दररोज काही हार्ड एक्झर्शन करत नाही, जर कंटिन्युअसली आपण हार्ड एक्झर्शन करल, तर आपल्या मसलमध्ये ग्लायकोजनच्या स्वरूपात ग्लुकोज मॉलिक्यूल स्टोअर केलेले आहे. ते ग्लायकोजनचं ब्रेकडाऊन होऊन त्याच्यापासून पायरुवेट बनलं, आणि पायरुवेटचं कन्व्हर्जन लॅक्टिक ॲसिडमध्ये बनवलं, आणि त्या लॅक्टिक ॲसिडमुळं आपलं अंग पिकल्यावानी वाटेल. सो आणि एवढंच नव्हे, मी पहिले पण म्हणलं होतं की इथून एरोबिक कंडिशनमध्ये हे लॅक्टिक ॲसिडमध्ये प्रोड्यूस होते. पण काही सेल्स आहेत जसं की इरिथ्रोसाइट्स, रेड ब्लड सेल्स, त्यामध्ये पायरुवेटचं डायरेक्टली असं कन्व्हर्जन होऊन ETS किंवा सिट्रिक ॲसिडमध्ये न जाता ते डायरेक्टली इरिथ्रोसाइट्स काय करतात, लॅक्टेट किंवा लॅक्टिक ॲसिड प्रोडक्शन करतात. तर हे विशिष्ट रेड ब्लड सेल्समध्ये होते. आणि जे आपण मायक्रोबायोलॉजी स्टुडंट आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की फर्मेंटेशन प्रोसेसमध्ये लॅक्टिक ॲसिड आमनं, दॅट इज फर्मेंटेशन प्रोसेस, महत्त्वाचं प्रोसेस जी आहे, जी की मायक्रो ऑर्गॅनिझम कॅरीड आउट करते. आणि त्यामध्ये ग्लायकोलिसिस प्रोसेस थ्रू लॅक्टिक ॲसिड प्रोडक्शन, म्हणजे इडली म्हणा, डोसा म्हणा, किंवा अदर काही फर्मेंटेड प्रोडक्ट्स म्हणा, किंवा अल्कोहोल प्रोडक्शन पण म्हणा, तर ही ओव्हरऑल प्रोसेस ही ग्लायकोलिसिस प्रोसेस थ्रूच होत आहे. आणि यामध्ये लॅक्टेट किंवा अल्कोहोल कन्व्हर्जन किंवा अदर ॲसिड प्रोडक्शन हे सर्व काही बॅक्टेरिया हे ग्लायकोलिसिस प्रोसेस थ्रू करते, बाय एरोबिक ॲज वेल ॲज एनएरोबिक कंडिशन. डिपेंड करते की स्पेसिस कुठली आहे आणि ऑर्गॅनिझम कुठला आहे. डिपेंड करते की कुठल्या प्रकारचं ऑर्गॅनिझम आणि प्लांट आहे, ती ग्लायकोलिसिस प्रोसेस होत काही. जे आपल्याला एंड प्रोडक्ट भेटला ते पायरुवेट. डिपेंड करते की जर ह्युमन असेल किंवा एखादी प्लांट असेल, कुठल्या स्टेजमध्ये विशिष्ट स्टेजमध्ये तो काय करेल,
पायरुवेटचं कन्व्हर्जन ॲसिडिल को आहे. जर आपण ह्युमन आहे आणि ह्युमनला जर इन्स्टंट एनर्जीची गरज पडते, तर ते काय करेल, ग्लुकोजला कन्झ्युम करेल. ग्लुकोजला कन्झ्युम करून त्याचं कन्व्हर्जन पायरुवेटमध्ये करेल. पायरुवेट ही ओव्हरऑल प्रोसेस कुठे झाली, ही एवढी प्रोसेस झाली सायटोप्लाझममध्ये. मग हा जो आपला पायरुवेट आहे हे एंटर करते कुठं, मायटोकॉन्ड्रियामध्ये. आणि मायटोकॉन्ड्रियामध्ये मग फर्दर प्रोसेस होते, दॅट इज सिट्रिक ॲसिड सायकल प्रोसेस होती. आणि त्या दरम्यान आपल्याला NADH मॉलिक्यूल्स, एनर्जी मॉलिक्यूल्स भेटतात आणि त्याला आपण ATPs सिंथसिस करण्यासाठी इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेनमध्ये त्याचा यूज करून आपण ओव्हरऑल एनर्जी प्रोड्यूस करतो. आणि यामुळे आपले सेल्स जिवंत असतात. जर काय होईल, जर एखाद्या सेलमध्ये जर ATP सडनली ब्लॉक केले जातील और सडनली ATP संपतील, तर ती सेल डेथ होऊ शकते. जस्ट फॉर एक्झाम्पल, कोमा एखादी स्टेज आहे, आपल्याला माहिती आहे कोमा. तर त्यामध्ये काय होते, ब्रेन सेल्सचे डेथ होतात. का, सर्टन मेटाबॉलिझम त्यांचं खराब झाल्यामुळं. म्हणजे काय, तर ते ऊर्जा बनवू शकत नाहीत आणि ते डेथ होऊन जातात. म्हणजे काय, ATPची डिफिशियन्सीमुळे ते डेथ होतात. तर अशा पद्धतीने ह्युमन कोमामध्ये जाऊ शकते ज्यावेळेस त्यांची ATPची त्यांना सप्लाय बंद झालेली आहे किंवा ती सेल ATP सिंथसाइज करू शकत नाही. दॅट इज ग्लायकोलिसिस ऑर सिट्रिक ॲसिड ऑर एनी अदर पाथवेज टू मेटाबॉलिझम करू शकत नाही. तर ओव्हरऑल बोलायचं म्हणलं तर हे ग्लायकोलिसिस प्रोसेस इज ब्रॉडली डिवायडेड इंटू टू टाईप्स. दॅट इज प्रिपरेटरी फेज आणि पे ऑफ फेज. आता हे काय आहे आपण या संदर्भात बघूत, पण महत्त्वाचं मेन काय, जी ग्लुकोज मॉलिक्यूल दॅट इज इट कन्सिस्ट ऑफ 6 कार्बन. ठीक आहे, म्हणजे काय, तुम्हाला 6 कार्बनचा मॉलिक्यूल दॅट इज ग्लुकोज आहे त्याला ब्रेकडाऊन करून 3 कार्बनचे 2 मॉलिक्यूल्स बनवायचे, दॅट इज 2 मॉलिक्यूल्स ऑफ पायरुवेट ऑर पायरुविक ॲसिड. तर ही ओव्हरऑल प्रोसेस ही 2 स्टेपमध्ये होते. नंबर फर्स्ट इज प्रिपरेटरी फेज. आता ह्या प्रिपरेटरी फेजमध्ये जाण्या अगोदर तुम्हाला ही ओव्हरऑल ग्लायकोलिसिस पाथवे ही अर्धी दाखवली आहे. 2 स्टेजेसमध्ये आहे, प्रिपरेटरी फेज आणि पे ऑफ फेज. तर ही प्रथम आहे, दॅट इज प्रिपरेटरी फेज. यामध्ये काय होते तुम्ही बघून घ्या. ग्लुकोज मॉलिक्यूल, जर आपण एखादं कुठली शुगर मॉलिक्यूल किंवा अन्न वगैरे खाल्लेलं आहे, तर ते ब्रेकडाऊन होऊन तुमच्या ब्लडमध्ये तो ग्लुकोज तुमच्या ब्लडमध्ये पोहोचला. कुठून, इंटेस्टाईन थ्रू ते ब्लडमध्ये तुम्ही जे काही पण खाल्लेलं आहे ते खाल्ल्यानंतर त्याचं ब्रेकडाऊन होऊन ग्लुकोज बनते आणि ते ग्लुकोज तुमच्या हिपॅटिक वेन थ्रू तुमच्या ब्लडमध्ये मिक्स होतील आणि ते ब्लडमध्ये मिक्स होऊन पूर्ण बॉडीला जातील. आता गृहीत धरा आपलं हात आहे किंवा मसल आहे, तिथपर्यंत तो ब्लडमध्ये मिक्स होऊन तो ग्लुकोज मॉलिक्यूल तिथपर्यंत आलेला आहे. आता तो ग्लुकोज मॉलिक्यूल सेलच्या आतमध्ये एंटर झाला आणि तो आता सेलच्या आतमध्ये जाऊन सेलच्या सायटोप्लाझममध्ये आहे आणि तो सायटोप्लाझममध्ये असताना त्याला आता ब्रेकडाऊन करून ऊर्जा बनवायची पेशीला, मसलच्या पेशीला, आपल्या हातातल्या मसलच्या पेशीला. तर मग काय होईल सर, ते ग्लुकोज मॉलिक्यूल आहे, त्या ग्लुकोज मॉलिक्यूलला एन्झाईम, आपण पहिलेच म्हणलं होतं एन्झाईम आर दी मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर्स विच रेग्युलेट्स द मेटाबॉलिझम. रासायनिक प्रक्रियाला चालू बंद करणे किंवा कंटिन्युअसली रन करण्यासाठी एन्झाईमचे महत्त्वाचे रोल प्ले करतात. मग काय, महत्त्वाचा जो एन्झाईम आहे जो की ग्लुकोजला अटॅच होऊन ग्लुकोजचं कन्वर्ट करते ग्लुकोज 6 फॉस्फेट, दॅट इज नोन ॲज हेक्झोकायनेस. आता ह्या हेक्झोकायनेस आपण पहिलेच आपण म्हणलं होतं की ही जी प्रोसेस आहे मेटाबॉलिझमची, ती फर्स्ट स्टेप टू बी कमिटेड वेदर टू बी ग्लुकोज शुड बी युटिलाइज ऑर नॉट. ते ग्लुकोजला घेऊन त्याला ब्रेकडाऊन करायचं की नाही, ऑक्सिडेशन करायचं की नाही, ही फर्स्ट स्टेज ही कमिटेड आहे आणि ह्यामध्ये हेक्झोकायनेस हे महत्त्वाचा रोल प्ले करते. आणि ह्युमन्समध्ये बोलायचं म्हणलं तर इन्सुलिन काय करते, ह्या इन्सुलिन हे एक्झोकायनेसला काय करते, प्रोवोक करते, कासाठी, ग्लुकोजला ब्रेकडाऊन करण्यासाठी. आणि ज्या पेशंट्समध्ये इन्सुलिन हे कमी प्रमाणात सिक्रीट होते, तर काय होते या प्रोसेसमध्ये, ज्यांना डायबिटीस आहे म्हणतो त्यामध्ये काय होते, इन्सुलिन जर का कमी प्रोड्यूस होत असेल तर ही इन्सुलिन काय करेल, ह्या एक्झोकायनेसला कमी कमी प्रोवोक करेल, कमी युटिलायझेशन, कमी काय करेल, ग्लुकोजचं कन्व्हर्जन ग्लुकोज 6 फॉस्फेट मध्ये कमी करून देईल आणि त्यामुळंच काय होईल की बॉडीमध्ये ग्लुकोजचं युटिलायझेशनच होणार नाही. म्हणजे काय, हेक्झोकायनेस कामच करणार का, कारण इन्सुलिन त्याला ऑर्डरच देईना साधं म्हणलं तर. आणि त्यामुळे ग्लुकोज तशाच त्या सेल्समधून काय होईल,
तसंच राहील आणि तो मग युरिन थ्रू बाहेर जाईल आणि अशा पेशंट्सला आपण डायबेटिक पेशंट्स असे म्हणले जाते. त्यामध्ये काय होते, इन्सुलिन पण महत्त्वाचा रोल प्ले करते. सो यानंतर जी नेक्स्ट एन्झाईम आहे दॅट इज फॉस्फो हेक्झोकायनेस आयसोमरेज. आता हा जो फॉस्फो हेक्झोकायनेस आयसोमेरेज आहे तो काय करेल, ग्लुकोज 6 फॉस्फेट. जर ह्या प्रोसेसमध्ये जर तुम्ही बघितली काय केलं, फर्स्ट प्रोसेसमध्ये ग्लुकोजचं कन्वर्जन ग्लुकोज 6 फॉस्फेटमध्ये, आणि ही करत असताना ऊर्जा वापरून ए टी पीचा वापर करून आपण ग्लुकोजचं कन्वर्जन ग्लुकोज 6 फॉस्फेटमध्ये केलं आहे. म्हणजे ऊर्जा वापरली, ऊर्जा बनवण्यासाठी आपण पहिले ऊर्जाचाच वापर केला आहे, ए टी पीचा वापर केला आहे. आणि या दरम्यान करत असताना हेक्झोकायनेस नावाचा एन्झाईम महत्त्वाचा होता आणि त्याला इन्सुलिननं स्टिम्युलेट केलं होतं, प्रोवोक केलं होतं. बट द सेम टाईम ज्यावेळेस ग्लुकोज 6 फॉस्फेट बनला तर दुसरा एन्झाईम येतोय दॅट इज फॉस्फोहेक्झोकायनेस आयसोमरेस, आणि याला पण स्टिम्युलेट करते कोण, दॅट इज इन्सुलिन. पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट जर म्हणलो आपण, सर हे तर रेडीमेड ग्लुकोज आहे आपण खाल्लेलं आहे, पण आपल्या शरीरामध्ये ज्यावेळेस आपण जेवण करत नसतो त्या दरम्यान पण आपली बॉडी काम करत असते, मग त्याला असते आपल्या स्टोअर फॉर्म ऑफ ग्लुकोज आपण ग्लायकोजनच्या स्वरूपात स्टोअर करतो. आणि हे जे ग्लायकोजन आहे हे मुख्यतः लिव्हर आणि मसल सेल्समध्ये प्रेझेंट आहे. म्हणजे काय, ग्लायकोजन डायरेक्टली एंटर होते कुठे, ग्लायकोलिसिस पाथवे, आणि ग्लायकोलिसिस पाथवे म्हणजे ग्लायकोजन एंटर होते ग्लुकोज 6 फॉस्फेटमध्ये कन्वर्ट होते, आणि तिथून नंतर मग परत आपल्याला फ्रुक्टोज 6 फॉस्फेट करून अशी ऊर्जा भेटत आहे. तर म्हणजे काय, ग्लायकोजन पण डायरेक्टली एंट्री मारू शकते. कुठून, ग्लायकोजन एंट्री मारू शकते फ्रॉम लिव्हर जेव्हा आपण जेवत नसतो, आणि फ्रॉम मसल सेल. तर काय करतात, ग्लायकोजनचं कन्वर्जन ग्लुकोज 6 फॉस्फेटमध्ये करतात. तर अशा पद्धतीने ग्लायकोजन हे इंटरमिडिएट मध्ये येऊन ग्लुकोज 6 फॉस्फेट बनवत आहे. आणि ग्लुकोज 6 फॉस्फेटचं कन्वर्जन फ्रुक्टोज 6 फॉस्फेटमध्ये करायसाठी फॉस्फोहेक्झोकायनेस आयसोमरेज एन्झाईम आहे. आणि हा जो एन्झाईम आहे हे काय करू शकते, ग्लुकोज 6 फॉस्फेटचं कन्वर्जन फ्रुक्टोज 6 फॉस्फेट किंवा फ्रुक्टोज 6 फॉस्फेटचं कन्वर्जन ग्लुकोज 6 फॉस्फेट रिव्हर्सिव्हली ही रिॲक्शन्स घेऊन जाऊ शकते. दॅट इज फॉस्फोहेक्झोकायनेस आयसोमरेज. आणि जर महत्त्वाचं म्हणलं की फॉस्फोफ्रुक्टो हेक्झोकायनेस आयसोमरेज हे असं का करते, इंटरकनेक्टेड ग्लुकोज 6 फॉस्फेटचं कन्वर्जन फ्रुक्टोज 6 फॉस्फेट आणि परत मग फ्रुक्टोज 6 फॉस्फेटचं कन्वर्जन ग्लुकोज 6 फॉस्फेटमध्ये पण हे करू शकते. असं रिझन हे आहे की ज्या वेळेस आपल्या शरीरामध्ये सिट्रेट किंवा ए टी पीची मात्रा ही जास्त राहिली तर आपल्याला ग्लायकोलिसिस पाथवे करायची गरज नाही. मग ज्या अशा कंडिशनमध्ये काय होते, ही प्रोसेस रिव्हर्स जाती आणि ग्लुकोज 6 फॉस्फेटमध्ये याचं कन्वर्जन होते. म्हणजे मी म्हणलं होतं पहिलेच की मेटाबॉलिझममध्ये एन्झाईम्स महत्त्वाचा रोल प्ले करतात. ती मग चालू ठेवायची की बंद करायची ही